बायकांनी धरल्यानी ना मग त्या नवऱ्यानी पण प्रत्येकाचे धरायचं असं म्हणणं. असं कसे? अच्छा मग नवरे काय आम्ही तुमका सांगतो त्यांनी कधी कधी धरणार मग धरतात सगळं तुमच्यावरच गेम हा. गुलाबाची फुला बिला भारीशीच माळून येतोस गो खरी आहेत ना. खोटी वाटतात तिघांची अशी खोटी वाटत खोटीच होती होय रे हो. हो पुष्पा काय म्हणणार तुझ्या उपवासाबद्दल सांग काय त्या लवकर सांग पुष्पा उद्या उद्या तर आम्ही पिढ वाटणार आताच कलकली पाणी पियालास ना फक्त शेळ्याचं पाणी पितास आधी दिलं असतं शेळी अरे मेन तुमची शेळी रवली आहेत पोचूची काल आणलेली पाटी देऊची लागली ती पण नाही करून टाकणार. बघा सगळी मंडळी आमच्या वाडीतली उपाशी होत उपाशी म्हणजे उपास धरल्याने. तर नमस्कार मित्रांनो. तर आता पूनमकडे चाललं आहे पूनमकडे आणि पुष्पाकडे कारण त्यांचा आज उपवास आहे हरतालिकेचो त्यामुळे त्या बघा शेळी केळी घेऊन चाललं आहे भडाकली आहेत जरा त्यांचं आता राग जरा शांत करू करूया कारण मागातपासून चांगलं घेऊन येते वाट बघतात वाट बघून हैराण झालेली आहेत त्यामुळे आता म्हटलं घेऊन जाऊया नाही तर त्यांच्या उपवास अंगावर येत. तर चला झोपलंय तो डोळे दुखाक लागली. आणि बाकी काय तुमचा उपास हा की नाही तर नवऱ्यांका धरूक लावा. आणि हे बघा बेहा कुसळू नकडे चारा केले खास ते बघूया आधी काय कितपत सरतात ते. उपवास चढलो तू गाय बाहेर पडली ती बघ. अच्छा काय तोंड बघा कसा केलाय बंद कर हा डबल आणलंय तुमका खाव. अरे काय म्हणतोस कधी आलास कधी तू आणि ते विकेट गेलो म्हणजे हा अरे आलास कधी तुझं चालू झालं की वाटतं व्हिडिओ वाला होतो युट्यूब स्टार आहे ना थोड्या दिवसांनी युट्यूब स्टार नाही आम्ही बाबा साधे माणूस आम्ही स्टार कसले पुणग्या स्टार आहे बघ. धर तू झोपा दे हिशोब पुसलो यादी काढता की ठेव तकडे घरात ठेव जा घरात ठेवू लवकर आणलंस लवकर म्हणजे उशीर आमका बाबा वेळा किती कल आई खाल्लेला पाटी दिलं त्याच्यामुळे आता किती झाला काय झाला मग. तर अशा प्रकारे पूनमताईकडे शेळ केळ पोचत झालेलं आहे आणि आता ही काय हिशोब मारता कितीवर किती 12 आज नंदन का ना तुका प्रश्न विचारू काही तवार पोहता हो असं काय फिरत यादी काढत तू बाजूक राहू रे मग काढ ना यादी लिह 5 किलो बटाटी काय लगीन नाही 1 किलो डाळ 2 किलो काळे वाटाणे 2 किलो पांढरे वाटाणे 2 किलो सफेद वाटाणे लिह. काय लिहितो विचार करतो
पिशवी घरा आहे आता वर थंय ठेवता आणि घेऊन जा पिशवी आता. आता बरं म्हणजे तुमका आणून द्यावं पिशवी परत ते सांग देऊक सांगली तर मग पुढचा सांगतास हरी झालास तुम्ही. शाळेत पण अभ्यास नाही केलेला आहे. कळाला धर हाराच्या पारा शेळी. हाराच्या पारा म्हणजे माका काम शेळी अरे पोस्ती केलंय त्याका महत्व होता सांगत नाही एवढ्या लांबून आणून पोस्ता केलं. सोलूक कोण नसता हलव कोण नाही. दुपार सकाळचा आई कोण हानी होती. मग मी पाठी पिटायला कशा आम्ही कशाक पिटायला म्हटलं आज उपवास काय आहे काम धंदे नाही. विनू तुझ्या विनूच्या विश्वासात तू राहून तो झोपे काढता लयच बोलतो पण तू. लगेच बोलता आमका माहिती होतं तुमचा उपवास कसो जरा कडक करायचं होतं हे आमच्यावर होतं. कडे मग तुम्ही खाऊन पिऊन झालास ना शेळी खालच सांग होतो ठेवतात. सांगत तू सांगत ते ऐकत सांगत. हा आता सांग. दाखव काय तर दाखव शेळ्या खेळा नाही तर उगीत लोक म्हणते काय बाबल्या नाही. दोघांनी अर्धा अर्धा डझन अर्धा नाही अर्धा डझन समाधानी मानायचा. एवढे केळी खात नाही. शेळी 2-2 आणलेली 2 मग बघ पिशीत ना आमच्याकडे प्रथा ही बघा माहेर वासनींका शेळा खेळा नेऊन पोत्ता करणे. हाराच्या पारा संध्याकाळी 4 वाजता शेळीची मग पिंक्याक पोचूक गेलं. पिंक्याक पोचत. काल पिंक्याक पोचवलं. पण कल पोचवलेली होती ना ती पाटे पिटाळलास कसे तुमची वेळेस उपवास म्हटलं ह्यांका लागा हो ना जरा त्याशिवाय कशी या करणार. तर अशा प्रकारे हे बघा आता पुष्पाने पुन्हा बसून खाणार तिथे. मग रात्री खाईत नाही केळी नाही रात्री शेळी घे केळी दिवसा खाऊची असते. मग रात्री काय खाणार. रात्री काय नाही दिवसा मग खावा अजून फळा दिवसाचा खाऊची असते. फळा खाऊची असते रात्रीची मग फळाचं ती ही आहे बाबा तुका फळाने फुलातलो अर्थ कळत नाही अशी घालवलंस तू नाव खराब केलंस. केळीवाली अर्धो म्हणजे उद्या सुटतलो गणपती बायकोन तुझ्या लवकर खाल्यांना. बायको माझ्या खाल्यानं माकाच माहित नाही कालन की नाही काजू तिका लवकर दिला असतं कोणी तू. हो. आता केळा घेऊन येत तुझ्या एकेसाठी असा ते आता दुकानदारांनी नाही जामच करतस गो तू. ह्या बघ ही अशी चल बेग उलट तुमका हाणून देवा आणि तुमचे 4 शब्द ऐकान घ्यावा कोणा कव्या पुढच्या वेळेपासून सांगतो नाही त्यांची शेळी केळी देणे बंद करा. केळी केळी देणे बंद करा. घराकडे येऊन न्यावा. घराकडेच येऊन नेता आम्ही दरवर्षी. आम्ही पोत्ती करतोय दरवर्षी. कधी पोती गेल्या वर्षी मी आणून दिलं. व्हिडिओ नसलं म्हणून काय आला. आराच्या पारा आणणार. चला मी चाय पण नाही विचार नको आता चाललंय मी. ह्या बघ बारी येत ना चाय आता बाहेर आणून सुद्धा देऊ काय झाला तुमका शेळा केळा पोत्ता करा. हा काय गो तुका सांगणार नाव खराबच केलंस. काय ना तू हरी झालेलास 1 नंबरचा. रक्त वाढला त्यासाठी शेळा खेळा आणून दिलं. हे आमचे छगन गाडी गिरीश गाडीचे भाऊ ते आता बॉम्बेवरून आले आहेत आणि आता किती दिवस आहेस मग गणपतीला गौरी गणपती टाकत. आणि मग बघा कोकणातल्या माणसा किती आवड ती काम बिम टाकून विचारत नाही या कामाचे. हा तुका मग वर्षांनी रजा दिल्या नसतात ना मग आताच म्हणतोय 3 वर्ष लॉकडाऊन मध्ये. आमची रजा पुणग्याकडे आहे काढू विचारचा लागतात बघ. तुम्ही काय पेन घेऊन हे करता कधी देऊ का. होय हिशोब भारी आहे. काय म्हातारे काय जेवलं की नाही जेवलंस. ह्या पुण्या या यादी काढता बघूया. यादी काढता
नाही तर का कुठे तो बघ तू झाले तिकडे अगे हेंका शेळा काय उपास आणा शेळा केळा कोण आये इत्तागत ऐक शेळा केळा घेऊन आये बा इत्तागत दिली या नालायकानी पाठी पिटवल्या ती का शेळा केळा घेऊन आणि आत्ता घेऊन इले आमचं शेळा केळा बिळा शेळा खाऊन झाले कोणा खाऊ आता अगे आज वाईट उपवास वाईट चढवा कोय ना सकाळी नाही खायची सकाळी एक इरडभर मापा त्यांका काही खाणार नाही चाय शिवाय ही वाईट पुष्पान जराशी चाय बोर्डवर दिल्या ना तू खात पुरुषांका लग्न झालेलं आहे पुरुषांनी पण उपवास धरायचे होय. का होय आता की म्हणून ना कशाक म्हणून जेव मित्रांनो अशा प्रकारे चाय खाऊन झाली पुष्पान दिल्या ना रडत रडत पण आपली खाले शेळा केळा पोचवलं नाही म्हणता नाही चाय ना हा ये घराकडे ये पाय नाही बचत कशी तर अशा प्रकारे पूनमताई तुम्हाला पोच झालेला आहे आता उपवास तुमचा मस्तपैकी आता टेन्शन फ्री काय नाही टेन्शन चला तर डोरा माझी बाहेर पडली त्यामुळे जाऊ पाया ही बघ आज बेळा कोसळल्याने त्यांनी सॉरी काठी काही ठेवलंय चला तर मित्रांनो थांबा गाय आधी बाहेर पडली चला तर मित्रांनो आता आपण जाऊया घरी अजून आमची सजावट वगैरे करूची आहे आमचा सगळा एका रात्रीत असता त्यामुळे आता ती मेन सगळा यांचा शेळा केळा पोचून झाला तर आता जाऊया ढोरानो हे बघा इली होत हयच चरतत बाहेर पडली होत त्यांका ती घेऊन जाऊची होत मेन ढोरांका बाबा आता साधी एक पळालो तरी आधीच आता 11 दिवस राहायचा हा कसे